उपचार पद्धती काय? मी जसं एक्सप्लेन केलं ते मेडिसिन्स ही एक पद्धत आहे. मेडिसिन्स मध्ये फक्त पेन किलर आम्ही देत नाही. त्याच्यामध्ये कारण नुसत्या पेन किलर्स आपण साध्या ज्या मिळतात त्याला आम्ही NSAIDs म्हणतो सायंटिफिक भाषेमध्ये, पण थोडक्यात साध्या पेन किलर असं आपण म्हणू, त्याचा किडनी लिव्हरवरती लॉंग टर्म परिणाम होऊ शकतो. नुसत्याच त्या खात राहिल्या तर म्हणजे ऍसिडिटी होणे आणि असे परिणाम दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणून आपण नुसत्याच पेन किलर देत नाही, त्यातल्या त्यात सेफर ज्या पेन किलर आहेत त्या आपण देतो. त्याच्या जोडीने आपण अजून काही औषधं देतो की जी स्नायूंना रिलॅक्स करतील अशी काही, म्हणजे त्या त्या पेशंटला जशी गरज आहे. त्याच्यानंतर जर का नर्व्ह वरती प्रॉब्लेम होत असेल म्हणजे सायटिकाचा प्रॉब्लेम, डायबेटिक न्यूरोपॅथी, नागीण ही जी किंवा ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणजे चेहऱ्याला काही दुखणं होतं त्याचं नाव ट्रायजेमिनल न्यूराल्जिया असा एक आजार आहे. अशा टाइप मध्ये जी नसांची दुखणी आहे त्याच्यावर आपण नसांवरती ऍक्शन येईल अशा काही गोळ्या देतो. या गोळ्या ही एक पद्धत आहे. दुसरं म्हणजे इंटरव्हेन्शन्स, म्हणजे काय की नर्व्ह ब्लॉक झाले, रिजनरेटिव्ह थेरपी झाली किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी अब्लेशन म्हणून काही नर्व्हची ऍडव्हान्स ट्रीटमेंट आहे जी आपल्याला लॉंग टर्म थोडा पेन रिलीफ देऊ शकते. नर्व्ह ब्लॉकनी समजा शॉर्ट टर्म असेल तर सेम गोष्टीला रेडिओ फ्रिक्वेन्सी अब्लेशननी अजून जास्ती कालावधी पेन रिलीफ मिळू शकतो. त्याच्यानंतर व्हर्टेब्रोप्लास्टी, कायफोप्लास्टी सारखे ऑप्शन्स आहेत. या सगळ्या मोडॅलिटीज झाल्या म्हणजे जी इंटरव्हेन्शन ज्याला आम्ही इंजेक्शन कोणत्या प्रकारचे? मी सांगितलं नर्व्ह ब्लॉक्स आहेत. अच्छा, त्याच्यामध्ये काय घटक आहे? त्याच्यामध्ये असे घटक आहे जे नसांवरची सूज कमी करतात. जर नसेला सूज आली असेल तर आपण नसांची सूज कमी करतो. अनेक ऍडव्हान्स मोडॅलिटीज पण आहेत की जर का वयोमानानुसार हाडं ठिसूळ झाली तर जर का हाडांचं फ्रॅक्चर झालं, होऊ शकतं मणक्याचं हाड फ्रॅक्चर, तर त्याच्यावरही काही ऍडव्हान्स ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. व्हर्टेब्रोप्लास्टी, कायफोप्लास्टी अशा त्या काही ट्रीटमेंट्स आहेत. यापैकी ऍडव्हान्स ट्रीटमेंट्स या पेन मॅनेजमेंटच्या फील्डमध्ये येतात. त्या जोडीने आपण सायकोलॉजिकल ट्रीटमेंट ही ऑन द स्पॉट पण देतो. जेव्हा पेशंट आपल्याकडे येतो तेव्हा मी त्यांचा जेव्हा हिस्ट्री घेत असते 1 किंवा 2 सिटिंग मध्ये माझ्या लक्षात येतं की ह्या ज्या वेदना आहेत त्याच्यामध्ये फिजिकली माणूस हे सांगतोय पण त्याच्या मागे काय काय फॅक्टर्स आहेत. कारण कोणालाही विचारलं की काय होतंय, आपण जर बोललो तरी आपल्या मनाला हलकं वाटतं. त्याच्यामुळे असं होतं की पेशंट कधी कधी येताना इतका त्रस्त असतो पण अगदी एका सिटिंग नंतर पण जाताना पेशंटला थोडंसं बरं वाटतं. आता इंटरेस्टिंग गोष्ट मी सांगते, मराठीत आपण म्हणतो की मनगटात बळ आहे, मनगटात बळ आहे तर मी करून दाखवी, असे काही म्हणी वाक्प्रचार आहेत. पाठीचा कणा ताठ किंवा ते सगळी जबाबदारी माझ्या खांद्यावर येऊन पडलीये, मान मोडून काम करणे, असे आपल्या शरीरावर आधारित बरेच म्हणी वाक्प्रचार आहेत. ते उगीच नाही आहेत बरं का. खरोखर आपल्याला जेव्हा असं काही ताण येतो ना तर आपलं दुखायला सुरुवात होते किंवा आपलं जे दुखत असतं ते वाढायला लागतं. पेशंटशी बोलण्यावर ते लक्षात येतं आमच्या की हा फॅक्टर आहे जिथे पेशंटला त्रास होतोय, कुठेतरी मानसिक त्रास होतोय, कुठेतरी तो पेशंट अडलेला आहे, त्याला कसली तरी काळजी आहे, मे बी कुटुंबाची काळजी असेल, आर्थिक काळजी असेल किंवा काय होतं आता क्रॉनिक पेन झाल्यानंतर आपल्या तब्येतीची काळजी अशी की काय होईल कसं होईल. काल एक पेशंट होती, ती म्हणाली की मला आता अशी खूप भीती वाटते की माझं असं म्हणजे जे नर्व्हला माझ्या प्रॉब्लेम होतोय ते असं डिजनरेटच होत जाणार आहे आणि म्हणजे मी अशी मरणार आहे अशी मला भीती वाटते. अशी त्या पेशंटनी भीती व्यक्त केली. ती पेशंट आतापर्यंत बऱ्याच डॉक्टरांची ट्रीटमेंट घेते, तिची ऑर्थोपेडिक किंवा अजून जे काही न्यूरोलॉजिस्ट अशांची बऱ्याच जणांची ट्रीटमेंट ती घेते आणि 7-8 वर्षांपासून या पेशंटला असा त्रास आहे. ती म्हटलं जन्मल्या क्षणापासून डिजनरेशन सुरूच होतं. आपला सगळा जन्मापासूनचा प्रवास हा मरणापर्यंतच असतो. डिजनरेशन माझ्यातही आहे. डिजनरेशन झालं म्हणून काय झालं, महत्वाचं काय आपण सगळं करू शकतो की नाही. त्या पेशंटला जरा बरं वाटलं तर ती म्हटली बरं वाटलं तुमच्याशी. हळूहळू त्या पेशंटने सांगायला सुरुवात केली की खरं सांगू का, मी ना माझ्या जॉब मधनं लवकर स्वेच्छानिवृत्ती घेतली, मी नाही करायला पाहिजे होतं तसं. आता मी नुसती घड्याळाकडे बघत वेळ काढते आणि मग इथे दुखतं तिथे दुखतं कुठे दुखतं याचा विचार करते. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मी त्यांना म्हटलं तुम्हाला दुखतंय ह्याच्यात काही वाद नाही, तुम्हाला नक्की पेन होतंय आणि त्याच्यावरती मी ट्रीटमेंटही देणार आहे, पण तुम्हाला काहीतरी पर्पज पाहिजे आणि तो आपण शोधणार या प्रवासामध्ये, हे मी तिला आश्वासन दिलं. बट तुम्ही ही ट्रीटमेंट व्यवस्थित पाळायला पाहिजे. पूर्वी काय व्हायचं, आपण नुसतंच सायकोलॉजिकल असं लेबल करून त्या व्यक्तीला सोडून द्यायचं. पण प्रॉब्लेम असा आहे आपण सायकोलॉजिकल म्हणून सोडलं तर उपाय सापडेल का, आम्हाला नाही सोडता येतो तसं पेन फिजिशियन्सना.
तर घेतलेली असते जबाबदारी, ते तडीच न्यावं लागतं त्यांना, कुठेतरी त्याच्यातनं बाहेर काढावं लागतं. मग औषधांनी म्हणा, काही आमच्या ह्या प्रोसिजर्स असतील, थोडीफार सायकोलॉजिकल त्यांच्याशी बोलून असेल, तर फिजिओथेरपिस्ट आमचा एकदा पेन रिलीफ झाला की आम्ही फिजिओथेरपिस्ट कडनं त्यांना व्यायाम करायला सांगतो, पण खूप दुखत असताना व्यायाम करू नका म्हणून त्यांना सांगतो, कारण ते दुखणं वाढू शकतं. तसंच मी अक्षरशः प्रिस्क्रिप्शन मध्ये काही जणांना लिहून देते 8 तास झोपणं आवश्यक आहे, नाहीतर या गोळ्यांचा फायदा होणार नाही. तोडणारे नंतर सांगते, हे तुम्ही पाळलं नाही, एवढं पाणी प्यायला पाहिजे, रोज 2 लिटर पाणी आणि उन्हाळ्यात 3 लिटर पाणी नाही प्यायला तर ह्या गोळ्यांचा फायदा होणार नाही. चक्क लिहून देते, कारण छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ह्यांनी खूप फरक पडतो. झोप झाली नाही तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की वेदना कशा वाढतात. पाणी जर आपण पुरेसं प्यायलं नाही तर ब्लड म्हणजे आपलं शरीर म्हणजे 70% पाणीच आहे हो. डिहायड्रेशन झालं तर त्या नसांमध्ये ते सगळे टॉक्सिन्स कसे निघून जाणार, त्या आपल्या जे स्नायू आहेत त्यांना बळकटी कशी येणार, ते जे आपण रोज वावरलो की टॉक्सिन्स तयार होत असतात, लॅक्टिक ऍसिड आणि असं सगळं निघून नाही जाऊ शकत. व्यवस्थित पाणी पिलं तरच त्याचा निचरा होणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये समजावून सांगतो पेन मॅनेजमेंट. आणि मग आपण फॉलो घेतो 1 आठवडा 14 दिवस जशी गरज असेल तसं. मग एकदा सेटल झाल्या पेशंट की 1 महिन्याने बोलवतो. आणि एक ऍक्सेप्टन्स लेवल आहे, आपण एक्सपेक्टेशन पण सेट करतो त्यांच्या आल्यावरती, म्हणजे आपण रिअलिस्टिक गोल्स ठेवतो. आता कोणी पेशंट आला तर मी त्यांची मानसिकता अशी नाही हे करू शकत की आपल्याला एव्हरेस्ट चढता आला पाहिजे, असं नाही होऊ शकत. प्रत्येकाची लेवल पेनची आणि प्रत्येकाची कपॅसिटी वेगळी असते. कदाचित एक बेडरिडन पेशंट असेल आणि त्यांचं इतकं दुखतंय काही की त्यांची अपेक्षा असेल की मला कोणाच्या मदतीशिवाय बाथरूमला जाता आलं पाहिजे, मला सारखी हाक मारायला लागते, मुलाला सुनेला हाक मारायला लागते, ते बरं नाही वाटत, ते त्यांच्या कामात असतात. रात्री पण मला झोप येत नाही आणि मग सारखी लागते, मग मला हाक मारायला लागते, त्याचंही वय झालंय आता, मला नाही त्यांना डिस्टर्ब करायचंय, त्यांनाही काम असतात असं सांगतात पेशंट. मग ह्यांची अपेक्षा असते साधी असते, त्यांना झोप घेता यावी, पेन फ्री त्यांना झोप मिळावी, एवढीच त्यांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे त्यांची जी ट्रीटमेंट असते ती त्यांच्यानुसार आपण देत होती. त्याच्यामुळे वेदना निवारणामध्ये प्रत्येकाची पेनची अनुभूती वेगळी आहे, प्रत्येकाचं डायग्नोसिस वेगळं आहे, प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगळी आहे, प्रत्येकाचे ट्रीटमेंटचे गोल्स वेगळे आहेत, एंड पॉइंट वेगळा आहे. त्याच्यामुळे क्रॉनिक पेन हा खरंच खूप मोठा संशोधनाचा विषय, ह्याच्याकडे लक्ष द्यायला हवं. तो म्हणजे 1+1 म्हणजे 2 असा विषय नाहीये, त्याच्यामध्ये खूप फॅक्टर्स आहेत. आणि म्हणून आमचं हे शास्त्र हे एक स्वतंत्र शास्त्र आहे, ज्याच्यामध्ये याची कारण तुम्हाला आता मी सांगितली, याचं आम्ही निदान कसं करतो ही पद्धत पण वेगळी आहे, त्याच्या ट्रीटमेंट मोडॅलिटीज मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितली आहे. काही बाबतीत आमचे पेशंट हे ओव्हरलॅप असतात ऑर्थो, स्पाइन किंवा संबंधित विषयांशी, पण तरी देखील ही ब्रांच वेगळी असायला पाहिजे असं माझं मत आहे, कारण ह्याची व्याप्ती एवढी मोठी आहे आणि समाजाला त्याची एवढी गरज आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला जाणून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पेन मॅनेजमेंट हे आपलं फील्ड मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आशा आहे की तुम्हाला काहीतरी व्हॅल्यू ऍडिशन झाली असेल.